नमस्कार. कोकण सात लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कोकणचा महाचॅनल कोकण सात लाईव्हचा यावर्षी 10वा वर्धापन दिन आहे आणि या 10व्या वर्धापन दिनानिमित्त यावर्षीची आपण थीम ठेवलेली आहे ती बदलतं कोकण. या थीमच्या अनुषंगाने आपण कोकणातील होत असलेले बदल आणि त्याला योगदान देणारी जी व्यक्तिमत्व आहेत त्यांच्याशी आपण खास बातचीत करणार आहोत. त्या निमित्ताने आज आपण आलो आहोत वैभवडी तालुक्यात तिथवली येथे. तिथवली येथे असं एक व्यक्तिमत्व आहे जे या कोकणातल्या बदलत्या वातावरणातल्या बदलत्या कोकणसाठी कारणीभूत ठरलेलं व्यक्तिमत्व आहे की ज्याने उच्च शिक्षित असा युवा शेतकरी आहे. त्याच्याशीच आज आपण गप्पा मारणार आहोत. इथे तिथवलीतील हा युवक आहे गुलजार काजी, ज्याने उच्च शिक्षण घेऊन भरमसाठ पगाराची नोकरी असूनही त्या पगाराच्या नोकरीवरती लाथ मारून शेतीची कास धरली. हे का त्याने अवलंबलं ह्या सर्वांची आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. काजीजी नमस्कार. नमस्कार. कोकण सात लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. आपण यावर्षी वर्धापन दिनानिमित्त बदलतं कोकण एक ही थीम ठेवली आणि त्या दृष्टीने आपण जी कोकणातली जी अशी व्यक्तिमत्व आहेत ज्यांनी विविध क्षेत्रात केलेली जी उल्लेखनीय कामगिरी आहे त्यातील तुम्ही एक आहात. तुम्ही गेले कित्येक वर्ष शेतीत काम करताय. कसं हे तुम्हाला जमलं, कशी सुरुवात केली, एक उच्च शिक्षित असून तुम्ही हा मार्ग का अवलंबला, काय सांगाल? तसं बघायला गेलं तर मी सुरुवातीला म्हणजे 2010-11च्या दरम्यान मी पहिल्यांदा शेती या क्षेत्राकडे वळलो. त्यावेळेला ॲक्च्युली मी कासार्डे कॉलेज येथे फिजिक्स हा विषय शिकवण्यासाठी 11वी-12वीसाठी काम करत होतो. आणि त्यावेळेला पहिल्यांदा असं म्हणजे मला जाणवलं की आपण हे जे कारकुनी काम करण्यापेक्षा काहीतरी वेगळं क्रिएटिव्ह काम आपण करायला पाहिजे. आणि म्हणून मी पहिल्यांदा माझ्या म्हणजे तिथवली गावामध्ये मी थोडीशी शेती चालू केली होती. आणि त्यावेळी मी सुरुवातीला ऊस क्षेत्र सगळेच लोक ऊस पीक करत होते, त्यामुळे मीही ऊस पिकाकडे वळलो होतो. पण एक 2-3 वर्ष मी ऊसामध्ये काम केल्यानंतर मला कळलं की हे काय फायद्याची शेती ही आपली नाही आहे. आपल्याला काहीतरी जर लोकांना काहीतरी वेगळं द्यायचं असेल तर आपल्याला वेगळे मार्ग आपल्याला अवलंबायला पाहिजे. आणि त्यानंतर मग मी पहिल्यांदा कलिंगडाची लागवड केली आणि कलिंगडाच्या लागवडीमध्ये आपल्याला बऱ्यापैकी नफा शिल्लक व्हायला लागला. आणि विशेष म्हणजे ऊस पीक हे वर्षभर चालणार आहे, म्हणजे वर्षभर तुम्हाला ऊसामध्ये कष्ट घ्यावे लागतात. 11-12 महिने कष्ट केल्यानंतर पुन्हा तोड्याची वेळीची बोंब असते, तोड्यांच्या मागे धावाधाव करावी लागते. कारण यावर्षी जर तुम्ही बघितला तर अजूनही आपल्या तिथवले गावातला 70 ते 80% ऊस तोडायचा बाकी आहे, कारण तोड्याच नाहीत आपल्याकडे. तर हा अशा बारीक सारीक गोष्टीचा सामना करावा लागल्यामुळे मी ऊस पिकाकडे दुर्लक्ष केलं किंवा मी सोडून दिलं आणि मी पहिल्यांदा कलिंगड पिकाकडे गेलो. मग कलिंगड पिकातून असं मला फायदा जाणवला की एकतर ते पीक 3 महिन्यात संपतं आणि 3 महिन्यात संपल्यामुळे आपल्याला 3 महिन्यात आपला जो पैसा आहे तो रोलिंग होऊन आपल्याकडे रिटर्न येतो. सरासरी आपण कलिंगडा पिकातून 1 लाख ते 1.5 लाखाचा नफा आपण त्यातून कमवू शकतो. मग कलिंगड पिकामधून आपण काही चांगले व्यापारी मित्र झाले. मग त्या व्यापारी मित्रांच्या अनुषंगाने आपले नो न्यू सीडचे आपले जे दळवी साहेब आहेत, दळवी साहेबांनी आमच्याशी चांगला संपर्क करून आपल्याला पहिल्यांदा एक्झॉटिक कलिंगडाची आम्हाला ओळख करून दिली. मग त्या एक्झॉटिक कलिंगडामध्ये पहिल्यांदा आपण पिवळं कलिंगड आपण इथं इंट्रोड्यूस केलं होतं वैभवडी तालुक्यामध्ये किंवा इव्हन सिंधुदुर्गामध्ये पण असेल, मला काय एक्झॅक्टली सांगता येत नाही. परंतु पहिल्यांदा पिवळं कलिंगड आय थिंक माझ्या मते इकडे आपण इंट्रोड्यूस केलं. ते कलिंगड आपलं आरोही नावाचं व्हरायटीचं कलिंगड होतं. अनमोल आणि आरोही 2 व्हरायटी आपण इथे केल्या होत्या. त्यानंतर तिसरं एक पिवळं कलिंगड आपण केलं होतं, जी साल पिवळी असते आणि आतून नॉर्मल घर असतो, ते विशाला कलिंगड होतं. ते आपण पहिल्यांदा इथे केलं आणि ते कलिंगड आपण सरासरी 25 रुपये किलोने होलसेल भावामध्ये आपण इथं विकायचा प्रयत्न केला. सुरुवातीला आपल्याला म्हणजे लोकांना वाटलं की आम्ही काहीतरी त्याच्यामध्ये कलर घालून किंवा इंजेक्शन मारून वगैरे आणलं की काय, त्यामुळे कोण घेईना. मग आता करायचं का हा फार मोठा प्रश्न होता. आणि त्यावेळेस कोरोनाचा पण काळ सुरू झाला होता. मग आम्ही टेम्पोने ते विकायला सुरुवात केली आणि टेम्पोने विकता काय झालं की लोक घेत ना, मग आपण काय केलं की कट करून फ्रीमध्ये त्यांना खायला यायला सुरुवात केली. आणि जेव्हा लोकांना त्याची टेस्ट कळाली त्यानंतर मग आमचा तो जोरदार धंदा सुरू झाला. अशा प्रकारे पहिल्यांदा आपण ऊसाकडून काहीतरी वेगळ्या पिकाकडे जे वळलो ते आपलं कलिंगड पीक होतं. आणि तुम्हाला माहीतच आहे की त्यानंतर आपण इथे पहिल्यांदा स्ट्रॉबेरी इंट्रोड्यूस केली होती. मग स्ट्रॉबेरीमध्ये पण पहिल्यांदा आपण सुरुवातीला 100च रोपं आणली. 100 रोपांची आपण लागवड केली. त्यामध्ये आपल्याला जमतं का, आपल्या वातावरणात येते का. तर सुरुवातीला जेव्हा त्याला फळं लागली तेव्हा फार आनंद झाला होता की चला बाबा, स्ट्रॉबेरी आपल्यासारख्या गावामध्ये किंवा या आपल्या त्यामध्ये की स्ट्रॉबेरी थंड हवेचं पीक आहे, ते दुसरीकडे कुठे होणार नाही. तरी जेव्हा आमच्याकडे तिथवलीसारख्या ठिकाणी जेव्हा स्ट्रॉबेरीचं पहिलं फळ लागलं ते म्हणजे खूप मनाला एकदम म्हणजे आनंद देणारा होता. पहिल्या 100 रोपातून आम्ही नफा तोटा हा काही विचार केला नव्हता की आपल्याकडे फक्त व्हायला पाहिजे
हा एक आमचा दृष्टिकोन होता. तर ते झाल्यानंतर मग नेक्स्ट इयरला आपण 500 रोपं लावली. त्याच्यामध्ये आपण विंटर डाऊन ही व्हरायटी आणली होती. थोडीशी नाबेला व्हरायटीची 100 रोपं आणली होती. तर ती रोपं लावली. त्याच्यातनं आपल्याला बऱ्यापैकी नफा शिल्लक राहिल्यानंतर मग आपण थोडं थोडं वाढवलं. असं करत करत मग स्ट्रॉबेरीचं आपल्याला एक फार नाही पण एक 20 ते 25% नफा देऊन आपलं चांगल्या प्रकारे त्याने आपल्याला सक्सेस केला. तुम्ही उच्च शिक्षित आहात, शिक्षणाबद्दल काय सांगाल? तुमचं शिक्षण कसं झालं आणि शिक्षण घेऊन शेतीकडे वळण्याचा निर्णय काय घेतला? माझं शिक्षण तसं मी डबल ग्रॅज्युएशन आहे. मी BSc आहे, BCom आहे. त्यानंतर मी इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट अँड स्टडीमधून आपण MBA पण कंप्लीट केलेलं आहे, HR मध्ये, ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट. तर मला एज्युकेशन सेक्टरची आवड होती. एज्युकेशनमध्येच मी सुरुवातीला काम केलं आहे. जसं मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं की मी कासारडे कॉलेजमध्ये 1 वर्ष 6 वर्ष आपण प्राध्यापक म्हणून काम केलेलं आहे तिथे. परंतु मला इकडे वळण्याचा माझा एक प्राथमिक उद्देश होता की म्हणजे 2013-14ला ज्यावेळेस मी म्हणजे गावाच्या शाळेकडे वगैरे लक्ष टाकलं होतं, तर शाळेमध्ये विद्यार्थी संख्याच कमी झाली. मग शाळेची विद्यार्थी संख्या कमी का झाली हा एक संशोधनाचा विषय होता. मग जेव्हा आम्ही अजून थोडंसं डीपली त्यामध्ये गेलो तेव्हा कळालं की गावामध्ये आता पहिल्यासारखी लोकच राहत नाही. लोक पाळतात कुठे रोजगाराच्या दिशेने, मुंबईच्या दिशेने किंवा कोल्हापूर पुण्याच्या दिशेने जाऊन तिथे मुलं आपले स्थायिक होत आहेत. का त्याला रोजगार नाही. मग मला असं काय फार क्रांतिकारक नाही, पण आपलं वाटलं की आपण काहीतरी त्यांना ऑप्शन देऊ शकतो का बाबा, की जेणेकरून ती मुंबईला गेलेली लोक रिटर्न येऊ शकतात, गावाकडे राहू शकतात. तर त्या दृष्टीने मग मला आवड होती शेती. शेतीमध्ये काय आपल्याला बदल करता येतात का, तर तो ध्यास घेऊन मी शेतीकडे वळलो खरं सांगायचं झालं तर. आणि प्रयत्न केला. म्हणजे जे माझे मित्र आहेत जे ते येऊन स्थायिक होऊ शकतील किंवा आलेत. आता इथे तसं बघायला गेलं तर मी शेती चालू केल्यानंतर अनेक मुंबईचे मित्र पण पुन्हा इकडे रिटर्न आलेले आहेत. त्यांनी काम करायला सुरुवात केलेली. जसं माझा एक मित्र इथं विजय सावंत म्हणून आहे, त्याने पण पुन्हा रिटर्न इथं काम करायला सुरुवात केली. आता याच्याबरोबर मी हा प्लॉट पूर्ण लावलेला आहे, तो गिरीश माइनकर आहे. तो पण शेतीमध्ये चांगल्या प्रकारे सध्या काम करतो. तर माझा मेन मुख्य फोकस असा होता की शिक्षण, उच्च शिक्षणातून सुद्धा इकडे वळण्याचा, की आपण ह्या मातीचं काहीतरी देणं लागतो तर ते आपल्याला परत फेड करायची त्याची. त्या दृष्टीने मी असा वेगळा विचार केला होता. तर त्यामध्ये माझा थोडासा स्वार्थ हा होता की बाबा मला त्यातनं आनंद पण मिळाला पाहिजे आणि पैसे पण मिळाले पाहिजे, असा पण एक एकंदर दृष्टिकोन ठेवून मी इकडे वळलो. शेती करताय आता सध्या तुमच्या शेतामध्ये कोणकोणती पिकं घेतली आहेत आणि किती क्षेत्रात शेती केलेली आहे? आता यावर्षी आपण थोडंसं मोठ्या प्रमाणात प्लॅनिंग केलं आहे. याचं कारण असं की जे आपले व्यापारी मित्र आहेत किंवा जे आपले नर्सरीवाले मित्र आहेत तर त्यांचं आम्ही दर म्हणजे महिन्याला, दर आठवड्याला आम्ही कॉन्टॅक्टमध्ये असतो. तर आता असं झालं की मागच्या वर्षी तुम्हाला माहिती आहे की पाऊस खूप कमी पडला. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात विशेषतः ज्या ठिकाणी कलिंगडाची शेती मोठ्या प्रमाणात होती, सोलापूरसारख्या ठिकाणी म्हणा, तर त्या ठिकाणी नगरमध्ये तर त्या ठिकाणी पाणी कमी आहे आणि त्यामुळे कलिंगडाची लागवड इतर वर्षापेक्षा 30-40% कमी झालेली आहे. त्यामुळे ह्या वर्षीचा रेट जो आहे तो अजूनही 12-13 रुपये, 14 रुपये, जो इतर वर्षी 8 रुपयाच्या दरम्यान असतो तो 3-4 रुपयाने यावर्षी एक्स्ट्रा आहे. त्यामुळे आपण थोडंसं मोठ्या प्रमाणात जवळपास आता आपल्याकडे 6.5-7 एकरचं कलिंगडाची लागवड आपण केलेली आहे. आतून पुढच्या टप्प्यामध्ये 3 एकरची लागवड आपण करणार आहोत. तर त्यामध्ये आपण 3-4 प्रकारच्या व्हरायटीज लावलेल्या आहेत. एक ऑर्बिसीडची ब्लॅकडाऊन म्हणून एक व्हरायटी आहे चांगली, म्हणजे ऑगस्टा त्या व्हरायटीला तोड देणारी आणि रोगराईला कमी बळी पडणारी अशी ती व्हरायटी आहे, ती आपण लावलेली आहे. त्यानंतर आईसबॉक्स सेगमेंटमध्ये आपण मधुसागर व्हरायटी लावलेली आहे. सिम्बा म्हणून एक सिंजंटाची व्हरायटी आहे, ती लावलेली आहे. त्यानंतर सफल सीडची एक बिग बॉस म्हणून एक व्हरायटी आहे, ती आपण लावलेली आहे. ते आईसबॉक्स सेगमेंटमध्ये झालं. आणि एक मॉलसाठी म्हणून आपण यावर्षी नोन्यू सीडची शरयू आणि आरोही या 2 व्हरायटी आपण यावर्षी त्या लागवड केलेल्या आहे. तर अशा प्रकारे एक कलिंगडाचं आपल्याकडे एक 7 एकरची लागवड झालेली आहे. आणि त्यामध्ये आपण ह्यावर्षी अजून काय बघतोय की मिरचीला एक कलिंगडाला आंतरपीक म्हणून आपण देऊ शकतो का. आता हा जो प्लॉटमध्ये आपण बसलोय त्यामध्ये आपण मिरची ही आंतरपीक घेतलेली आहे. कारण कसं होतं की कलिंगडाच्या पिकामध्ये जर भावामध्ये चढ उतार झाला तर दुसऱ्या कुठल्या तरी पिकामधून आपल्याला 4 पैसे मिळायला पाहिजेत. कारण कलिंगडाच्या ज्या बेडमध्ये आपण मिरची लावतो तेव्हा 2 महिने जे आपण कलिंगडाला खतं देतो किंवा जे फवारण्या देतो त्या फवारण्यामध्ये, त्या खतांमध्ये मिरचीचं पीक सुद्धा वाढत असतं. आणि कलिंगड निघून गेल्यानंतर मिरचीचं उत्पादन चालू होतं, ते पुढे 3 ते 4 महिने चालतं. म्हणजे तो प्लॉट आपला काय होतो, कंटिन्यू होतो. आणि एकंदरीत जर बघितला तर उन्हाळ्याचा अंदाज घेतला तर दरवर्षी उन्हाळ्यामध्ये मिरचीचा रेट हा होलसेल रेट हा 40-50 रुपयेच्या वरती असतो. त्यामुळे हा एक आपण मिरचीचा प्रयोग केला आहे. त्यानंतर येता आपण बघितलं असेल की यावेळेस आपण एक प्रोफेशनल पद्धतीने टोमॅटोची लागवड केलेली. उन्हाळी व्हरायटी जी आहे अन्सल म्हणून, ही पण सेमिनिस कंपनीची व्हरायटी आहे. उन्हाळ्यामध्ये खास त्यांनी तयार केलेली आहे. ती अन्सल म्हणून टोमॅटोची व्हरायटी लावलेली आहे.
ती जवळपास आपल्याकडे 15 गुंठे आहे. जवळपास आपण त्याच्यामध्ये 15 गुंठ्यामध्ये 2000 रोपं आपण लावलेली आहेत. त्यानंतर दुसरा जर बघितला तर आपण अजून एक इकडे नवीन प्लॉट केलेला आहे, ज्या प्लॉटमध्ये आपण सोलापुरी देशी वांग, ॲक्च्युली आता जी वांगी आपल्याकडे येत आहेत तिला चव जराशी कमी झाली, कारण ते हायब्रिड करत आहेत. हायब्रिड केल्यामुळे त्याच्यातलं जे जेनेटिक म्युटेशन झाल्यामुळे ना बऱ्यापैकी त्याची चव अशी पचपचीत खायला लागते. तर आपण देशी जे नॉन हायब्रिड म्हणा किंवा त्याला आपण ओपी म्हणतो, ओपी व्हरायटी, या प्रकारचं सोलापूरहून आपण खास रोपं ती मागून सोलापूर देशी वांग्याची ती आपण रोपं लावलेली आहे. त्याचबरोबर आपण त्यामध्ये थोडासा एक ट्रॅप म्हणून आपण एक झेंडू पिकाची लागवड केलेली आहे. त्याबरोबर आता मध्ये कसं होतं की दोन वांग्याच्या रोपांमधलं डिस्टन्स जवळपास 2.5 ते 3 फूट ठेवावं लागतं, कारण ते झाड मोठं होतं. आणि मग मधला गॅप काय करायचा, मग मधल्या गॅपमध्ये आपण कोबी लावलेला आहे. तर अशा प्रकारे विविध आपण पिकं घेतलेली आहेत. त्याच पद्धतीने थोडी काकडी पण आपल्याकडे 10 गुंठे काकडीचा पण प्लॉट आहे. असं वेगवेगळ्या प्रकारच्या आपण क्रॉपला यावर्षी आणलेलं आहे. कारण काय की खरोखर जसं म्हणतात तशी सिच्युएशन जर खरोखर निर्माण झाली तर मे जून ह्या 2-3 महिन्यामध्ये, मे जून जुलै ह्या 2-3 महिन्यामध्ये पाण्याची कमतरता असल्यामुळे ह्या भाजीपाल्यांचे रेट खूपच उच्च ह्याला जाणार आहेत, लेवलला जाणार आहेत. मागच्या वर्षी जर तुम्ही बघितलं तर टोमॅटो अगदी 200 रुपये किलो सुद्धा विकला गेला होता. तेवढा नाही गेला तरी एक 50-60 रुपये 70 रुपये जरी आपल्याला रेट भेटला तरी आपल्याला खूप चांगला पैसा त्यातून होऊ शकतो. आणि हे आपल्याला लोकांना दाखवायचं आहे की बाबा ॲग्रिकल्चर हे खरोखर खूप मोठा बिझनेस आहे आणि तो आपण करू शकतो, त्यातनं खूप रिटर्न्स पण मिळू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकांना त्यांनी विचार केला तर जाणीवपूर्वक तर ॲग्रिकल्चरला कुठलाही 1 रुपया सुद्धा इन्कम टॅक्स गव्हर्नमेंटने अजूनपर्यंत लावलेला नाही. म्हणजे तुम्ही इथनं 1 लाख रुपये कमवा किंवा 1 करोड रुपये कमवा, हे सगळ्याचे 100% पैसे तुमचे असतात. गव्हर्नमेंट त्याच्यावरती टॅक्स काही लावत नाही. त्यामुळे हा एक बेनिफिट आहे. हा पण आपण विचार करून या क्षेत्राकडे जास्तीत जास्त लोकांना आणण्याचा माझा एक प्रयत्न आहे. बाबा तुम्ही इथं काम करा, इथं तुम्हाला खूप मोठ्या बेनिफिट्स आहेत. उलट सबसिडीज आपण गव्हर्नमेंटकडून आपण मिळवू शकतो. सो एकंदरीत जर बघितलं तर आपल्याकडे यावर्षी 7 ते 8 एकर आत्ताची लागवड आहे आणि 2 ते 3 एकर आपण अजून लागवड करणार आहोत. आता ही आपण बघितली की म्हणजे तुमची विविध आपण जी पिकं तुम्ही घेतली आहेत त्यांना मार्केट कसं असतं, मार्केट संबंधी कसं नियोजन असतं, ते कशा पद्धतीत करता? आता हा प्रश्न आहे तर त्याचं उत्तर तुम्हाला मी थोडक्यात अगोदर दिलं होतं. म्हणजे कसं की बाबा माझे कॉन्टॅक्ट्समध्ये काही व्यापारी आहेत जे आपले त्यांना विचारूनच आपण कुठल्याही व्हरायटीची लागवड करतो. बाबा तुम्हाला कुठल्या प्रकारचं मालाची रिक्वायरमेंट आहे. तर कलिंगडाची व्हरायटी झाली तर तुम्हाला कुठलं पाहिजे, तुम्हाला ऑर्बी सीडचं ब्लॅकडाऊनसाठी आपल्याकडे वेगळा व्यापारी आहे. त्याचं ॲक्च्युली मार्केट गोव्याला असतो, कारण त्यांना कटिंगचा माल लागतो, फळ मोठं लागतं. सरासरी 4-5 किलोपेक्षा मोठी फळं गोव्याला चालतात. त्यामुळे आपण ते ब्लॅकडाऊन व्हरायटी लावलेली आहे. त्यानंतर मॉलसाठी जी सेगमेंट तुम्हाला सांगितलं की तुम्ही शेरव्यू आहे, आरोई आहे किंवा ज्याला आपण मन्नत म्हणतो, ही नॉन यू सीडची व्हरायटी ती आपण लावलेली आहे. त्यानंतर इथे आता उपासाचे महिने आपले चालू होतील, रमजान आला आहे. तर रमजानच्या हिशोबाने आपण लोकल व्यापारी जे असतात ते आपल्याकडे कंटिन्यू कॉन्टॅक्टमध्ये असतात. त्यांना एक प्रत्येकाला नाही म्हटलं तरी आठवड्याला 1 टनभर माल त्यांना लागत असतो. तर त्या हिशोबाने आपण टप्प्याटप्प्याने 10-10 गुंठ्याचे असे प्लॉट केलेले आहेत. त्याच्यासाठी आपण आईसबॉक्स सेगमेंट म्हणजे जसं तुम्हाला सांगितलं मधुसागर आहे, सिंजंटाचं सिम्बा आहे किंवा आपलं सपल सीडचं आपण सांगितलेलं बिग बॉस आहे, हे आईसबॉक्स सेगमेंट. कारण त्याच्यामध्ये अगदी 2 ते 3 किलोपासून आपल्याला म्हणजे छोट्या फॅमिलीला पण फळं भेटतात आणि मोठ्या फॅमिलीला पण भेटतात. सो मार्केटिंगची जी माझी स्ट्रॅटेजी असते ती मी 2 टप्प्यात विभागतो. एक म्हणजे आपलं लोकल मार्केट. लोकल मार्केटमध्ये लोकल व्यापारी ते विकणारे जे आहेत त्यांच्यासाठी आपण वेगळ्या व्हरायटी लावतो. त्यानंतर मोठं मार्केट आहे, जसं की आपण मोस्टली आपण 2 ठिकाणी टार्गेट केलेलं आहे यावर्षी. एक तर वाशी मार्केट आणि दुसरं म्हणजे गोवा मार्केट. गोवा मार्केटसाठी राऊंड सेगमेंट ज्याला आपण ऑगस्ट सेगमेंट तो असा गोल असतो, तो आपण ब्लॅकडाऊनची जी व्हरायटी लावलेली ब्लॅकडाऊन ती आपण गोव्यासाठी हे केलेली आहे, टार्गेट केलेलं आहे मार्केट. आणि इतर जे एक्झॉटिकसाठी जे आहे ते आपले एक व्यापारी आहेत सांगलीचे, त्यांच्याशी आपला ॲग्रीमेंट आहे. ते आपला पूर्ण माल त्या मॉलसाठी उचलणार आहे. आणि त्याचं असं वैशिष्ट्य असतं की बाबा आता नॉर्मल कलिंगडला आपल्याला एक 15 रुपये रेट असेल तर तो 5 रुपये प्लसने आपल्याला रेट भेटतो. म्हणजे 20 रुपये 22 रुपयाने आपल्याला ते माल ते घेऊन जातात. तो दोन्ही प्रकारचं मार्केटिंग आपण करतो. एक म्हणजे लोकल व्यापाऱ्यांना पण टार्गेट करतो आणि दुसरं म्हणजे जे मोठे मार्केट आहे ते मार्केटला पण आपण टार्गेट. आपण आता कसं बघितलं की कोकणात शेतीला खूप वाव तुमच्या एकंदरीत बनवलं, पण आपण बघितलं तर थोडं दुर्लक्ष देखील केलं जातंय, त्याबद्दल काय? आता कोकणातल्या शेतीबद्दल जर आपल्याला सविस्तर बोलायचं झालं तर तो खूप वेळ आपल्याला कमी पडणार आहे. कारण मी जसं तुम्हाला आता सांगितलं होतं चर्चेमध्ये की आपली जमीन ही व्हर्जिन आहे. व्हर्जिन म्हणजे काय की ह्यामध्ये आपण अजूनही फार मोठ्या प्रमाणात केमिकल्स म्हणा किंवा रासायनिक खतांचा वापर केलेला नाही. ह्या जमिनीला जर आपण वापसा कंडिशन म्हणजे जर आपण प्रॉपर जर याला आपण पाणी
पर्यंत पुरवठा केला. म्हणजे आता लोकांना पाणी देणं म्हणजे काय कळत नाही. लोकांना पाणी देणं म्हणजे काय करतात की मळ्याच्या मळ्या असं तुंबवून ठेवतात. तर तसं नाही. म्हणजे जमिनीमध्ये ओलसरपणा जर आपण टिकवून ठेवला तर आपल्या जमिनीमध्ये असं कडकपणा येत नाही. आपली जमीन अशी भुसभुशीत राहते, मऊ राहते आणि त्याच्यामुळे जे जीवाणूंची शेतीला उपयोगी जीवाणूंची जी संख्या आहे ती मोठ्या प्रमाणात त्यामध्ये वाढते. आणि दुसरं मत म्हणजे आपली जमीन जी आहे ना ती पोटॅशने रिच आहे. म्हणजे आपल्याला जे पालाश लागतं ते चांगल्या प्रकारे जमिनीमध्ये अवेलेबल आहे. फक्त आपल्याकडे फॉस्फरसची कमतरता आहे. ती आपण भरून काढली तर एक्सलंट प्रकारची शेती आपल्याकडे होऊ शकते. अजून तुम्हाला दुसरं सांगायचं झाला मुद्दा तर आपल्याकडे जे क्लायमेट आहे ना ते बॅलन्स क्लायमेट आहे. म्हणजे एकदम फार एक्स्ट्रीम हीट नसते किंवा एक्स्ट्रीम थंडी नसते. तसं जर बघायला गेलं तर आता मेन तुम्हाला मुद्दा सांगतो की आपल्याला सगळ्यात जास्त चान्स कधी असतो मार्केटमध्ये काम करायला. पाऊस संपल्यानंतरचा जो कालावधी असतो तिथून पुढे जानेवारी फेब्रुवारीपर्यंतचा पिरियड हा खूप इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी. त्याचं कारण सांगतो की ह्या कालावधीमध्ये उत्तर भारतामध्ये जिथे मोठे मोठे शेतकरी आहेत म्हणजे खूप मोठे ज्यांचे 100-100, 150-150 एकर शेती असतात आणि त्यांच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात लागवडी असतात तर त्या लागवडी स्लो असतात किंवा त्या लागवडी तेवढ्या मोठ्या प्रमाणात रिटर्न्स त्यांना देत नाही कारण तिकडे कोल्ड वेव्ह असते, थंडी खूप असते त्या ठिकाणी. मग अशा वेळेला आपल्याकडे थंडीचं तुम्ही बघितलं तर थंडी आपल्याकडे फार कमी असते. म्हणजे नॉर्मली आपलं टेम्परेचर हे शक्यतो 15 डिग्रीच्या खाली जात नाही शक्यतो. त्यामुळे ह्या कंडिशनला ती जी पिकं तिकडे होत नाही किंवा पश्चिम महाराष्ट्रात होऊ शकत नाही ती पिकं. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पण थंडी खूप असते, धुकं खूप असतं. त्यामुळे आपल्याकडे या वेळेला वेलवर्गीय पिकांना म्हणजे जसं कारलं असेल, दोडका असेल, काकडी असेल याला खूप चान्स आहे. इव्हन टोमॅटोला, मिरचीला. अलीकडे आपल्याकडे कोकणामध्ये मिरचीची लागवड थोडी वाढायला लागली. म्हणजे काही लोक करत आहेत. आता आपले काही शेतकरी आपल्या संपर्कात आहेत. जसे तिकडे मालवणचे मयेकर म्हणून आहे ते तर आपल्या संपर्कात ते सुद्धा वेगवेगळे प्रयोग करत असतात. तर त्यांनी मध्यंतरी माझ्याशी संपर्क साधला होता की त्यांनी आता ग्राफ्टिंगवरती पण काम करायला सुरुवात केली. म्हणजे म्हणतो ना की वांग्याचं कलम करणं, टोमॅटोचं कलम करणं. कारण आपल्या जमिनीमध्ये थोडा तुम्ही ऐकलं असेल की ओटा लागण्याचा प्रकार, झाड मोठं होतं आणि मरतं. तर त्याला पर्याय म्हणून आता बारामतीला आम्ही जेव्हा ह्याला गेलो होतो, एक्झिबिशनला गेलो होतो, ते बारामतीमध्ये त्यांनी ते इंट्रोड्यूस केलं होतं ग्राफ्टिंग, ब्रिंजलचं ग्राफ्टिंग किंवा वांग्याचं कलम. तर तशा प्रकारचे वेगवेगळे प्रयोग सुद्धा कोकणामध्ये पण आता हळूहळू व्हायला लागलेले. तर कोकणामध्ये काय झालंय की असं काही नाही आहे की बाबा शेतीकडे दुर्लक्ष होतंय असं काही नाही. पण शेतीकडे येणाऱ्या लोकांची संख्या अजून त्या मानाने फार कमी आहे. आता एक 8 दिवसापूर्वी माझ्याकडे कणकोलीमधून 2 युवक आले होते. ॲक्च्युली ते IT कंपनीमध्ये काम करतात मुंबईला. तर त्यांना इथं येऊन शेती करायची. मग त्यांनी माझ्याशी संपर्क साधला. मला म्हटले की आम्हाला मिरचीची लागवड करायची आहे तर 1 एकरमध्ये आपण मिरची लावूया. तर मग मी त्यांना सांगितलं समजावून की बाबा तुम्ही आधी पहिल्यांदा 10 ते 20 गुंठ्यामध्ये लागवड करा. त्याचं जे ॲग्रोनॉमी आहे ते समजून घ्या आणि नंतर मग तुम्ही पुढच्या पिकांवरती टार्गेट करा किंवा मोठ्या प्रमाणात करा. म्हणजे अशी लोक आता हळूहळू आता ते 2 IT मध्ये कामाला आहेत, चांगल्या पगाराला आहेत. दोन्ही युवक, मला त्यांचं नाव आता आठवत नाही पण ते कणकोलीवरून आपल्याकडे आले होते. तर ते दोन्ही चांगल्या पगाराला आहेत पण तरी सुद्धा त्यांना शेतीमध्ये येऊन काम करायची इच्छा आहे. म्हणजे कुठंतरी बदल हा सुरुवात झालेला आहे. आपण त्याच्यानंतर पुढे जाऊ की आपण कोकण म्हटलं की आंबा आणि काजू या फळांसाठी फेमस आहे. पण आपला हा कोकण भाग फळभाज्या असतील या भाजीपाल्यासाठी केव्हा स्वावलंबी होईल त्याचं काय गणित असेल काय सांगायचं? आपल्याकडे काय झालंय की लोकांना हा विश्वास नाहीये की आंबा आणि काजूचं दुसरं काही होऊ शकते. आमचा जो प्रयत्न आहे तर आम्ही इथे जो प्रयत्न केला आहे की माझे मित्र गिरीश माइनकर असतील किंवा मी असेल किंवा प्रमोद काडगे असतील, विजय सावंत असतील किंवा आपले नापण्याचे तुम्ही रवींद्र गावडे असतील. तर आम्ही इथं काय करतो की लोकांना काहीतरी होतं हे पहिल्यांदा आम्हाला दाखवून द्यायचं. म्हणजे जेव्हा आम्ही इथे मिरचीचं सक्सेसफुली उत्पन्न घेणार आहोत, जेव्हा आम्ही टोमॅटोचं सक्सेसफुली उत्पन्न घेणार आहोत, जेव्हा तुमच्यासारख्या लोकांच्या माध्यमातून आमच्या यशोगाथा त्यांच्यापर्यंत जाणार आहेत ना, तेव्हाच हा कुठेतरी बदल व्हायला सुरुवात होईल. म्हणजे आम्ही आता सांगितलं की नाही चला उद्यापासून तुम्ही मिरचीची लागवड करा तर कोणी करू शकणार नाही. त्यांना पहिल्यांदा एक्झाम्पल दिलं तर पाहिजे. म्हणून आम्ही आता तुम्ही मला प्रश्न विचारला, तुम्हाला सांगितलं की आम्ही एवढ्या प्रकारचे पिकांची इथं डायव्हर्सिफिकेशन केलं. त्याचं कारण काय की ही सगळी पिकं आपल्याकडे येऊ शकतात आणि आपण प्रत्येकाचं अगदी डे वाईज आपण त्याचं हे ठेवलेलं आहे. म्हणजे नोट करून ठेवलेलं आहे की काय दिलंय त्याला, किती प्रमाणात दिलंय, त्याचा पहिल्या दिवसापासून हार्वेस्टिंगपर्यंतचा येणारा एकंदरीत खर्च किती आणि हार्वेस्टिंग नंतर मग आपल्याला एकूण आलेली रक्कम किती, त्यातनं प्रॉफिट किती झालाय, लॉस किती झालाय, हे सगळं आपल्याला ह्या लोकांसमोर मांडायचं आहे. आपला नेक्स्ट इयरला असा प्रयत्न आहे. म्हणजे आम्ही सगळ्या या युवकांनी ठरवलेलं आहे की जसं बारामतीला एक मोठं प्रदर्शन होतं, आपल्याकडे छोटं का असेना, 1-2 एकरला 3 एकरला का असेना, पण आपण छोटे 5-5 गुंठ्याचे डेमो प्लॉट शेतकऱ्यांसाठी इथं तयार करायचे की ज्यांना कळायला पाहिजे की बाबा आपल्याकडे एवढ्या प्रकारची पिकं इथं येऊ शकतात. फळझाडांमध्ये आपल्याला एकच माहिती आहे की बाबा आपल्याकडे
काय तर आंबा आणि काजू. पण आपण इथे तैवान पीक नावाच्या पेरूची व्हरायटीची पण लागवड केलेली होती आणि त्याच्यामध्ये पण आपल्याला सक्सेसफुली उत्पादन जवळपास एक झाड वर्षाला आपल्याला 10 ते 15 किलोचं उत्पादन तैवान पिंकचं देतं आणि तो पेरू आपल्याला 50 ते 60 रुपये किलोने मार्केटला आपण विकू शकतो. त्या हिशोबाने जर विषय केला तर तुम्ही एका झाडापासून 600 ते 1000 रुपयेपर्यंत आपल्याला उत्पन्न एका पेरूच्या झाडापासून मिळतं. आणि हे जर आपण मी जे टेक्नॉलॉजी वापरली त्याला आपण म्हणतो मेडो ऑर्किड टेक्नॉलॉजी किंवा हाय डेन्सिटी फार्मिंग, ज्यामध्ये आपण एका एकराला 1200 ते 1600 झाडं आपण पेरूची लावू शकतो. म्हणजे एखादी पेरूचं जर तुम्ही खरोखर प्लॅनिंग करून जर काम करत असाल तर त्यावरती तुम्हाला एक 8 ते 10 लाख रुपयाचं रोलिंग तुमचं होईल आणि एक 5-6 लाख रुपये एकरातून नफा आपल्याला वर्षाला पेरूसारख्या गोष्टीतून होऊ शकतो. ह्याच अनुषंगाने प्रश्न आहे की तुम्ही ज्या कामामध्ये तैवानने पेरू लागवड केलेली आहे, इतर देखील तुम्ही पिकं घेतलेली आहेत जी परदेशातली झाडं आहेत, इतर पद्धतीने देखील तुम्ही शेती केलेली होती, त्याबद्दल काय सांगा? आपण या ठिकाणी बघा स्टार फ्रूटची लागवड केली होती, त्यानंतर आपण तैवान पिंक लावलेला होता, VNRB ही म्हणून एक पेरूची व्हरायटी होती ती आपण लावलेली होती, त्यानंतर आपण थाई चिकू तो लावलेला होता, मोसंबी सुद्धा आपल्याकडे चांगल्या प्रकारे ती लावलेली होती. परदेशातल्या मी 2 व्हरायटीवरती अजून काम करतोय, त्यामध्ये एक मँगोस्टीन म्हणून एक फळ आहे आणि दुसरं जे आहे ते रामबुतान म्हणून. पण त्याचे रिझल्ट मी अजून 1 वर्ष 1.5 वर्षानंतर तुम्हाला सांगू शकतो, कारण उगाच चुकीची माहिती लोकांना देणं त्याचं म्हणजे काय होतं की लोकांना काय वाटतं की बाबा याने लावलं त्याला आपण लावूया, तर त्याचं रिझल्ट याला 2 ते 3 वर्ष आपल्याला थांबावं लागेल, कारण ते आपल्या वातावरणातलं पीक नाही आहे, ते परदेशातलं. पण आपल्याकडे चांगलं रुळतं, चांगलं होतं. आता आपण ॲव्होकाडो पण यावर्षी पुढे लागवड करतो, ॲव्होकाडोला चांगला रेट आहे, मार्केट चांगलं आहे, तर ते मी एक रोप लावून बघितलं, ते आपल्याकडे चांगलं सेट झालेलं होतं, जगलं आहे चांगलं. त्यामुळे यावर्षी आपण ॲव्होकाडोची थोडी झाडं आपण लावण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर अंजीर सुद्धा आपल्याकडे चांगलं होतं, अंजीरचं पण आपण लागवड करू शकतो. पण आपण लोकांना लगेच इंट्रोड्यूस करू शकत नाही, त्याला 3-4 वर्षाचं रिसर्च आपल्याला करावं लागणार आहे. जे आपल्याकडे होतं तेच आपण, आणि ज्याच्यामध्ये इकॉनॉमिकली आपल्याला जे फिजिबल आहे, जसं तुम्हाला सांगायचं झालं तर मी सीताफळ पण लावलं गोल्डनचं, पण ते फेल गेलं, कारण सीताफळाला हेवी रेनफॉल झाला तर ते नाही, त्याचे फ्लॉवरिंग होत नाही आणि सीताफळची फ्लॉवरिंग ही पावसाळ्यातच होते, तर तो एक आपला फेल गेलेला प्रोजेक्ट आहे. धरतात त्याला पण ते कमर्शियली आपल्याला परवडत नाही. तर अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण वेळोवेळी तुमच्या माध्यमातून हे करून देतो. कोकणात आता शेती होते, तुम्ही पण म्हटलं की बदल होते, पण सरकारकडून काय योजना राबवायला पाहिजे किंवा सिंचनची जी योजना असेल, सिंचन प्रकल्प कशा पद्धतीने व्हायला पाहिजे किंवा शेतीसाठी जी आवश्यक असणारी जी साधनसामग्री आहे ती कशा पद्धतीने डेव्हलप व्हायला पाहिजे आणि ती डेव्हलप झाली आहे का, त्याबद्दल काय? आता कोकणामध्ये म्हणजे मला जे कन्सर्न वाटलेली जी गोष्ट आहे ती आहे की आपल्याकडे लोक एकत्र येऊन शेती करत नाही. आता जर तुम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये गेलात किंवा वरच्या साईडला गेलात, त्या ठिकाणी नाशिकचा भाग असेल, पुणा बारामतीचा भाग असेल किंवा सांगली साताराचा भाग असेल, तिथं लोक म्हणजे प्रत्येकाची शेती, म्हणजे प्रत्येक जण शेतीमध्ये म्हणजे त्याचा घरातलं कोणी नोकरीला असू देत नसू देत, पण शेती ही कंपल्सरी तिथे केली जाते. त्यामुळे त्यांच्याकडे मार्केटिंगचं सोय चांगली उपलब्ध आहे, तिथे छोटे छोटे मार्केट डेव्हलप झालेले आहे. आपल्याकडे सगळ्यात मोठी समस्या आहे की बाबा लोक पिकवतील पण विकणार कुठे. आपल्याकडे APMC नाही, ज्याला आपण बाजार म्हणतो, मंडई म्हणतो, ती आपल्याकडे नाही. ती पहिल्यांदा होणं गरजेचं, छोटं का असे ना. आज आपली शोकांती काही आहे की आपण आंबा आपण घाम घालून इथे पिकवतो आणि नेऊन घालतो वाशी मार्केटला दलालांच्या माध्यमातून. मग तिथं आपला ट्रान्सपोर्टचा खर्च एक्स्ट्रा जातो, दलालाची फी एक्स्ट्रा जाते. मग आपला आंबा आपण म्हणजे जगातला सर्वोत्कृष्ट फळ ज्याला म्हणता येईल किंवा सगळ्या फळांचा राजा आपण ज्याला म्हणतो, हापूस अल्फान्सो, एवढी चांगला टेस्ट असणारा आपण आंबा इथे पिकवतो आणि आपण तो आपल्या हक्काने आपल्या मनाला जो येईल त्या भावाने आपण विकू शकत नसतो, तर मग ते दुर्दैव आहे. म्हणून आंब्यासाठी सुद्धा किंवा काजूसाठी सुद्धा किंवा इतर पिकांसाठी सुद्धा आपलं स्वतःचं मार्केट, कोकणाचं मार्केट असणं फार गरजेचं आहे. एकदा का कोकणामध्ये मार्केट झालं म्हणजे लोकांना वाटलं बाबा आता एक साधं गणित तुम्हाला सांगतो. आता आम्ही टोमॅटो पिकवतो, आम्हाला टोमॅटो पिकवायला 1 किलो टोमॅटो पिकवायला कॅल्क्युलेशन केलं तर 7 ते 8 रुपये खर्च. आता हा टोमॅटो जर आमचं लोकल मार्केट असेल तर आम्ही लोकल मार्केटला जाऊन 12-13 रुपयाला पण घातलं तरी आम्हाला परवडणार आहे. पण जर मुंबईला पाठवायचं म्हटलं तर त्याचा ट्रान्सपोर्ट कॉस्ट आपल्याला परवडणार आहे का? नाही परवडणार आहे. मग अशा वेळी शेतकरी कशासाठी रिस्क घेणार? मुद्दा सगळ्यात मोठा आहे की आपल्याला मार्केटची सोय उपलब्ध होणं फार गरजेचं आहे. तर बघूया, म्हणजे मी मध्यंतरी न्यूजमध्ये ऐकलं होतं मला तर तुमच्या याच्यावरती की आमदार साहेबांनी नांदगावमध्ये काहीतरी पेरणीचा प्रस्ताव ठेवलेला आहे. तो जर झाला तर खूप चांगलंच आहे. त्याच्यामधून माध्यमातून चांगला इकडे रोजगाराची निर्मिती होऊ शकते आणि लोकांना, शेतकऱ्यांना ते एक आशादायक चित्र निर्माण होईल. चला बा, आपल्या मालाला काय उठाव आहे.
नाहीतर मग आपल्याला मग गोव्याला जावं लागतं किंवा मुंबईला जावं लागतं किंवा मग उलटं आपल्याला कोल्हापूरला जावं लागतं. तर आम्ही आता बरेचसा पावसाळी माल आमचा आम्ही कोल्हापूरला पाठवतो. आता कोल्हापूरला माल पाठवण्यामध्ये एक तर आपलं ट्रान्सपोर्टला जातो तो विषय सोडाच, पण तिथले दलाल आपल्याला फसवतात. सुरुवातीला आपला माल ते विकतच नाही, सुरुवातीला तिकडचा माल विकणार, यानंतर जर रिक्वायरमेंट असेल तर मग आपला माल ते पुढे घेतात. तर त्यामुळे आपल्या मालाला भाव कमी भेटतो. हे सगळे शोकांतिका शेतकऱ्यांचे आहे. शेतकऱ्यांना आता बाकीचं जर तुम्ही म्हणाल की शेतकऱ्यांना मिळणाऱ्या सोयी सुविधा, तर ज्या काही योजना असतात ते येतातच, कारण इथं ऑलरेडी लोकांची मागणीच कमी असते. मग ते पॉवर टिलर असेल, विडर असेल किंवा ग्रास कटर असेल, ज्या सबसिडीवाल्याच्या योजना असतात ते आता आपल्यालाच महाराष्ट्र गव्हर्नमेंट मार्फत आपण एक रोपवाटिकेचा पण प्रस्ताव केला होता, तो आपल्याला मिळाला शासनामार्फत. आपल्याला कृषीच्या सगळ्या लोकांनी चांगल्या प्रकारे सहकार्य करून आपल्याला ती नर्सरीची चांगली उपलब्धता करून दिलेली आहे. तर यावर्षी आपण त्याच्यातून बऱ्याच शेतकऱ्यांना रोपं पण बनवून दिलेली आहेत. पण आता मुद्दा असा होतो की आपल्याकडे नर्सरी आहे, जागा आहे, पाणी आहे, सगळं आहे, पण तेवढी रिक्वायरमेंटच नाही ना लोकांची. म्हणजे नर्सरी चालवायची म्हटली तर एका सीझनला कमीत कमी 10 लाख रोपांची विक्री आपल्याकडनं झाली पाहिजे, पण आपल्याकडे तेवढं क्षेत्रच लागवड होत नाही. तर तो हा जो प्रकार आहे तो हळूहळू कधी जास्त मोठ्या प्रमाणात सुरू होईल की ज्यावेळी आपल्याला हक्काचं आपलं स्वतःचं मार्केट असेल. आणि ते व्हायला काय हरकत नाही, कारण तुम्ही बघितलं तर आपला 90-95% भाजीपाला सगळा बेळगाव, कर्नाटक, इकडे कोल्हापूर, सातारा, सांगली याच्यातून येतोय. आणि तिथं जाऊन आपले व्यापारी, छोटे व्यापारी तिथं जाऊन भाडं घालून तिथून माल इथं आणतायत. पुन्हा त्यांना मग तिथे गेल्यानंतर ट्रान्सपोर्टच नाही तर पुन्हा हमाली, दलाली हे सगळं त्यांना द्यावं लागतं. मग त्यांना जर आपल्याकडे इथं भाडं तरी वाचलं कमीत कमी त्यांचं, आणि इकडच्या लोकांना, शेतकऱ्यांना त्याचं मार्केट मिळालं. सो मार्केट विपणन होणं फार गरजेचं आहे, मार्केटिंग होणं फार गरजेचं आहे. त्यासाठी म्हणजे तुमच्या माध्यमातून मी सांगेन की आपल्या इकडच्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी ह्या म्हणजे मंडईचा किंवा APMCचा प्रश्न जर निकालात काढला ना, तर 100% तुम्ही म्हणता ना, तो कोकणामध्ये शेतकरी हा खूप मोठ्या प्रमाणात शेतीकडे वळेल. कारण कोकणामध्ये काही कमी नाही, म्हणजे इव्हन पाण्याची पण कमतरता नाही. आपल्याकडे पाणी एवढा पाऊस पडतो की त्यासाठी शेततळ्यासारख्या योजना आहेत. मागेल त्याला शेततळं हे प्रकारची योजना महाराष्ट्र शासनाची आहे. त्याच्या अनुषंगाने तुम्ही 5 गुंठे 10 गुंठेचा शेततळे जरी मारून ठेवलात तर त्याच्या अनुषंगाने तुम्हाला लागणारं पाणी भरपूर मोठ्या प्रमाणात तुमच्याकडे उपलब्ध होऊ शकतं. किंवा आता जिकडे तिकडे तलाव तर झालेलेच आहेत, त्यांच्या माध्यमातून पण तुम्ही पाणी वापरू शकता. आणि तुम्ही जर टेक्नॉलॉजीचा वापर केला तर फार कमी पाणी लागतं. आता आपण हा जो प्लॉट आहे याला 2 दिवसातून फक्त अर्धा तास पाणी देतो ड्रिपनं. त्यामुळे आणि मल्चिंगचा वापर केला आपण, मल्चिंग केल्यामुळे पाणी खूप कमी लागतं, रूट डेव्हलपमेंट चांगले होतात. सो बाकी काय महत्त्वाचं नाही, महत्त्वाचं काय आहे की मार्केट. आता शेवटचा प्रश्न आहे की आपण आता इथे कोकणातले जे तरुण पाहिले तर ते शहराकडे धावताना पाहतो, तर अशा तरुणांना तुम्ही काय आव्हान कराल, काय संदेश द्याल? आता जसं मी तुम्हाला सांगितलं की 2 तरुण IT काम करणारे माझ्याकडे आले आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली की आम्हाला शेती करायची, आम्हाला शेतीकडे एक बिझनेस म्हणून बघायचं. तर मी म्हणतो की जसं तुम्ही जॉब करता तो बिझनेस करता, तसं शेतीकडे जर तुम्ही एक बिझनेस अपॉर्च्युनिटी म्हणून जर बघितला, कारण इथे रिक्वायरमेंट फार जास्त नसतात. तुम्हाला काय फार मोठे 10 लाख 20 लाख रुपयाची तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची आहे असा काही भाग नाही. तुम्ही हा बिझनेस अगदी 10,000 20,000 पासून पण सुरू करू शकता. सुरुवातीला तुम्ही तुमचं नोकरी सांभाळत सुद्धा काम इथं करू शकता. थोडं शिकत जेव्हा तुम्हाला कॉन्फिडन्स येईल बाबा मी आता शेती करू शकतो, मला इथे चांगला नफा होतोय, ते तेव्हा त्यांना कळेल. त्यानंतर तुम्ही फुल टाइम शेतीकडे. मी जेव्हा सुरुवात केली शेतीमध्ये, जेव्हा मी असं डायरेक्ट काय त्याला उद्यापासून मी पूर्ण टाइम शेती करतो असं मी कधीच केलं नाही. मी सुरुवातीला जॉब करत करत 5 वर्ष शेती केली, म्हणजे मग शिक्षण क्षेत्रामध्ये काम केलंय. ते करत करत 5 वर्ष मी शेती पॅरलली करत होतो. आणि त्यामध्ये मला माझी ज्या पत्नीने, माझ्या आईने, माझ्या वडिलांनी, सगळ्या घरच्यांनी पण मला त्यामध्ये सपोर्ट केला. म्हणजे त्यांनी असं म्हटलं नाही की बाबा चला आता तू जॉब सोडून हे कशाला करायला लागलं. यामध्ये असं पण नाही की मी दरवर्षी काय प्रॉफिटमध्येच गेलो. म्हणजे कोरोनाचे 2 वर्ष तर मला प्रत्येक वर्षी 3-3, 4-4 लाख रुपयाचं लॉस झाले. म्हणजे पटणार नाही तुम्हाला की आम्ही जवळजवळ एक 30 ते 40 टन कलिंगड आणि जवळजवळ 10 ते 15 टन खरबूज फेकून दिलंय त्या कालावधीत, कारण मार्केटला जाता येत नव्हतं. दुसऱ्या वर्षी आपण म्हणजे त्या वर्षी असं झालं की बाबा त्याला कलिंगडाला उठाव नाही, पण भाज्याला उठाव होता. नेक्स्ट इयरला आम्ही भाजीपाला केला होता, ज्यामध्ये 2 एकरमध्ये आपण कारली, दोडकी, काकडी हे सगळं केलं होतं, गवार, भेंडी वगैरे. पण त्या कंडिशनमध्ये पण झालं की आमच्या तितवली आणि दीक्षी या 2 गावाला पूर्ण लॉकडाऊन केलं, कारण पेशंट्स भरपूर मिळाले. मग तो सुद्धा आमचा जवळजवळ माल डेलीचा जवळजवळ 7-8 हजाराचा माल आपल्याला जागेवरती सडला. डेली तेवढी कटिंग होते आपली, कारण 2 एकरला आपल्याला डेली एक 200 किलो दोडकं,
एक 150-200 किलो काकडी, एक भेंडी 21-40 किलो असा सगळा माल डेली मिळायचा आणि सरासरी तो 25-30 रुपयाने आपण आपल्याकडे व्यापारी येऊन घेऊन जातो. पण तो सगळा आपल्याकडे सगळा म्हणजे शेतीमध्ये म्हणा किंवा कुठल्याही बिझनेसमध्ये म्हणा चढ उतार हे असतातच, पण तुम्हाला त्यामध्ये टिकून राहणं गरजेचं आहे. मागच्या वर्षी जर तुम्ही म्हणजे मी एक्झाम्पल बघतो, कारण मी दर दिवशी माझं असं असतं की मला किती काही येऊ देत, मी दर दिवशी कमीत कमी 1-2 तास शेतीमधल्या वेगवेगळ्या प्रकारचे जे काही सक्सेस स्टोरी असतील किंवा अपयश असेल ते मी बघत असतो. तर मागच्या वर्षी मला त्यातनं एक शिकायला मिळालेली गोष्ट अशी होती की एक दाम्पत्य आहे की जे सातत्याने 15 वर्ष टोमॅटोची शेती करतायत आणि सातत्याने त्यांना कधी फायदा होतो, कधी तोटा होतो, कधी फायदा होतो. तर मागच्या वर्षी त्यांना जेव्हा प्रॉफिट झाला, जवळपास त्यांना 2 ते 3 कोटीचा त्यांनी टोमॅटो विकला होता मागच्या वर्षी. तर ते 3 कोटीपर्यंत पोहोचण्यासाठी त्याच्या अगोदरच्या वर्षी त्यांना 40-50 लाखाचा लॉस पण सहन करावा लागला होता. म्हणजे हा शेवटी धंदा आहे, त्याच्यामध्ये तुम्ही असं म्हणू शकत नाही की बाबा मला आता दरवर्षी मला प्रॉफिट झाला पाहिजे, पण तुम्ही एक ॲव्हरेज तुम्हाला रिस्क मिनिमाइज करता आली पाहिजे. म्हणजे तुम्ही एकाच पिकावर जाण्यापेक्षा 4 पिकामध्ये गेलं पाहिजे, म्हणजे एका पिकाला तरी आपल्याला काय मिळू शकतो, भाव मिळू शकतो. आणि कोकणामध्ये माझ्या मते तरी भावाचा काही तसा प्रश्न येणार नाही, कारण कोकणामध्ये लोकल मार्केट तुमच्याकडे खूप आहे, फक्त तुम्हाला म्हणजे त्या लोकांपर्यंत पोहोचता आलं पाहिजे. जसं आता दर दिवशी दर आठवड्याला कोल्हापूरमधून जाऊन भाजीपाला आणणारे जे आपले बांधव आहेत, व्यापारी बांधव आहेत, त्यांना जर तुम्ही अप्रोच केला की बाबा माझ्याकडे ह्या आठवड्याला एवढा एवढा टोमॅटो भेटेल, की काकडी भेटेल किंवा कलिंगड भेटेल, तर ते तुमचं माल उचलणारच आहे. त्यांना कशाला उगाच एवढं ट्रॅव्हलिंगसाठी ट्रान्सपोर्टसाठी खर्च करण्याची काही गरज नाही आहे. सो सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे लोकांना किंवा युवकांना की आपल्याकडे खूप जास्त मोठ्या प्रमाणात आता व्हॅक्यूम आहे या क्षेत्रामध्ये, ॲग्रिकल्चरमध्ये म्हणतो एवढा व्हॅक्यूम आहे ना की या ठिकाणी म्हणजे जसं बघायला गेलं तर प्रत्येकाने जरी ठरवलं की शेती करायची तरी त्याचा माल संपूर्णपणे संपण्याची आपल्याकडे क्षमता आहे. कारण आपल्याकडे 95% व्हेजिटेबल्स म्हणा आपण बाहेरनंच आणतो, त्यामुळे इथं खूप मोठा व्हॅक्यूम आहे. आणि दुसरं म्हणजे कोकणाला सगळ्यात मोठं वरदान जे लाभलेलं आहे ते मुंबईचं. कारण मुंबईमध्ये तर तुम्हाला माहिती आहे की तुम्ही किती द्याल तेवढं कमी आहे. मुंबईला मार्केटला अगदी दिल्ली, युपी, बिहारमधून जर माल येत असेल तर आपण का पाठवू शकत नाही. तुम्ही माणगाव किंवा रायगडला बघितला तर तिथे जवळपास 5000 हेक्टर वरती क्षेत्रावरती मिरचीची लागवड केली जाते. मग तिथलं पण वातावरण सेम आपल्यासारखं आहे, पण तिथं केली जाते आपल्याकडे नाही. उलट तिथं खारं पाणी जास्त आहे, कारण समुद्राला लागून तो सगळा भाग आहे आणि ते खाऱ्या पाण्यामध्ये सुद्धा ती मिरची पिकवू शकत असेल तर आपण का पिकवू शकणार. आणि आपल्याकडे एवढा स्वादिष्ट आंबा जर होत असेल तर त्याच्यापेक्षा बाकीची पिकं तरी 100% आपल्याकडे होऊ शकतात. आणि हे आपण या 1-2 वर्षात 100% एकदम चांगल्या सक्सेस स्टोरी तुम्हालाच बोलवेन मी. तुम्हाला पूर्ण इथं मिरचीचं असेल किंवा टोमॅटो असेल ती सक्सेस स्टोरी तुम्ही दाखवा लोकांना, त्या अनुषंगाने लोकांना प्रेरणा भेटेल आणि ते नक्कीच चांगलं काम करतील. हे मला तरी वैयक्तिक म्हणजे आशा आहे. धन्यवाद गुलजारजी. हे होते गुलजार काजी. गेली 20 ते 25 वर्ष ते या शेती क्षेत्रात काम करत आहेत. शेतीकडे व्यवसाय म्हणून बघितला तर त्यात खरोखरच संधी आहे असा संदेश देखील त्यांनी युवकांना दिलेला आहे. मुंबई, पुणे यासारख्या शहरात जाऊन नोकरी करण्यापेक्षा शेतीत जर तुम्ही खरोखर प्रामाणिकपणे कष्ट केलात, संयम ठेवलात आणि जर ही शेती केला तर या शेतीतून चांगलं उत्पन्न येईल. आणि कोकणाचा जर विचार केला तर कोकणात शेतीला खूप मोठा वाव आहे असं देखील त्यांनी आपल्या या चर्चेत आपल्याला यावेळी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर युवकांना देखील एक चांगला संदेश शेतीचा दिलेला आहे. ते देखील या युवकांसाठी एक आदर्श आहेत, ज्यांनी शेतीत वेगवेगळे प्रयोग राबवले. जे कोकणात न होणारं पीक म्हणजे स्ट्रॉबेरीसारखं पीक आहे, ते स्ट्रॉबेरीसारखं पीक त्यांनी या तिथवली गावात करून दाखवलं. सलग 3 वर्ष स्ट्रॉबेरीची शेती त्यांनी केली. त्याचबरोबर शेतीचे विविध प्रयोग, भाज्या असतील, फळ झाडं असतील, हे असे वेगवेगळे प्रयोग त्यांनी राबवलेले आहेत, जे कोकणातल्या नवीन शेतकऱ्यांसाठी आणि इतर शेतकऱ्यांसाठी देखील आदर्श होत आहेत. असा हा एक युवा शेतकरी आहे ज्याच्याशी आपण संवाद साधला. ह्या बदलत्या कोकणातलं असलेलं हे एक व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी खरोखरच एक साऱ्यांसाठी एक आदर्श निर्माण केलेला आहे. येणाऱ्या नवीन पिढीने, येणाऱ्या युवकांना देखील हा एक आदर्शवत तरुण शेतकरी ठरलेला आहे. अशा विविध आपण यशोगाथा शेतकऱ्यांच्या असतील किंवा या विविध व्यक्तिमत्वांच्या असतील ते कोकण साथ लाईव्हच्या माध्यमातून आपण तुमच्या समोर सगळ्यांसमोर घेऊन येणार आहोत. तुर्तास इथेच थांबतो. पाहत राहा कोकणचं महाचॅनल कोकण साथ लाईव्ह.